या महाराष्ट्रामध्ये ही 11 उपमुख्यमंत्र्यांनंतर कुस्तीगीते संत महंतांच्या पदस्पर्शाने पतीचे पावन झाले ही पुण्यभूमी. आणि या पुण्यभूमीमध्ये आपले पाय लागणं म्हणजे कुठेतरी पुण्य आहे आपलं. खरोखरच गेल्या 22 तारखेला राम मंदिराचा अतिशय नैनरम्य असा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाला मला त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केलं गेलं. तो सुद्धा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. आणि या ठिकाणी आज रिक्षा संघटना आसरा यांच्या वतीने साराप्रमाणे सत्यनारायणाची पूजा दिसते आणि या पूजेनिमित्त मला शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी मला आमंत्रित केलं. सर्वांना त्या रामेश्वर देवादेव धन्य देव अशी प्रार्थना करतो आणि मी माझ्या पुढील कामाला बारामतीला रवाना होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.